भारतरत्न आणि मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा लेक अर्जुन तेंडुलकर विवाह बंधनामध्ये अडकलाय। सानिया चंडोकसह अर्जुन रेशीम गाठीमध्ये अडकला। मुंबईत झालेल्या या सोहळ्याला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सहकुटुंब हजेरी लावलेली आहे। उद्धव ठाकरेंनी देखील सहकुटुंब या विवाह सोहळ्याला उपस्थिती लावली, तर विविध क्षेत्रातल्या दिग्गजांची देखील या सोहळ्यात मांदियाळी पाहायला मिळाली। या विवाह सोहळ्याला अनेक दिग्गज उपस्थित होते। ठाकरे बंधूंसह क्रीडा विश्वातील देखील अनेक दिग्गजांची या सोहळ्याला उपस्थिती राहिलेली आहे। हा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे। अर्जुन तेंडुलकर आणि सानिया रेशीम गाठीमध्ये या बंधनामध्ये अडकलेले आहेत। विवाह सोहळ्याला दिग्गज उपस्थित होते, अनेक दिग्गजांची उपस्थिती होती। तर या विवाह सोहळ्याला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सहकुटुंब उपस्थिती लावलेली होती। सचिन तेंडुलकरच्या मुलाच्या या लग्न सोहळ्याला अनेक दिग्गज उपस्थित राहिलेले पाहायला मिळत आहेत। मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सहकुटुंब या विवाह सोहळ्याला पोहोचले होते। उद्धव ठाकरे देखील सहकुटुंब या विवाह सोहळ्यासाठी पोहोचण्याची ही दृश्य आपण पाहतोय। आदित्य ठाकरे देखील आपल्याला या ठिकाणी उपस्थित दिसत आहेत। अनेक दिग्गज मंडळी या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित होती। तर अमिताभ बच्चन देखील या विवाह सोहळ्याला सहकुटुंब उपस्थित राहिलेले आहेत। तर अनेक क्रीडा विश्वातील देखील अनेक दिग्गज मंडळी या विवाह सोहळ्याला उपस्थित। अनिल कुंबळे सहकुटुंब सपत्नीक या सोहळ्याला उपस्थित होते। सुरेश रैना देखील सपत्नीक या विवाह सोहळ्याला उपस्थित राहिल्याचं आपण पाहतोय। क्रीडा विश्वातील अनेक दिग्गजांनी या विवाह सोहळ्याला उपस्थिती लावलेली आहे। वीरेंद्र सहवाग देखील सहकुटुंब उपस्थित राहिलेला आहे। युवराज सिंग देखील सपत्नीक या विवाह सोहळ्याला उपस्थित होते। अनेक दिग्गजांची या विवाह सोहळ्याला उपस्थिती राहिलेली आहे। क्रीडा विश्वातील राजकीय वर्तुळातली देखील अनेक मंडळी या विवाह सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित होती। फरहान अख्तर देखील या ठिकाणी आपल्याला उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय। शहनाई एनसी देखील या विवाह सोहळ्याला उपस्थित। शाहरुख खान देखील सपत्नीक या विवाह सोहळ्याला उपस्थित राहिल्याची ही सगळी दृश्य आपण पाहतोय। अनेक मान्यवरांनी अनेक दिग्गज मंडळींनी या विवाह सोहळ्याला आपली उपस्थिती दर्शवलेली आहे। शाहरुख खान सपत्नीक या सोहळ्याला उपस्थित होता।